बनवणार आहोत लिंबाचं इन्स्टंट लोणचं. त्याला तुम्ही लिंबाचा सॉस किंवा लिंबाची चटणीही म्हणू शकता. त्यासाठी या ठिकाणी मी पिवळे 7 लिंब घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. त्याचप्रमाणे 1 चमचा या ठिकाणी लिंबाच्या लोणच्याचा मसाला घेतला आहे. 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे. चवीनुसार मीठ आणि या ठिकाणी 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. त्यासाठी आपण आता सर्वात प्रथम या लिंबाच्या बारीक फोडी करून त्यातल्या बिया काढून घेऊ. ठिकाणी लिंब आपले बारीक असे चिरून घेतले आहे. साधारणपणे एका लिंबाच्या 8-8 फोडी या ठिकाणी केल्या आहेत. त्यानंतर आपण या लिंबातल्या ज्या बिया आहेत त्या आपण सुरीच्या साहाय्याने काढून टाकायच्या आहे, म्हणजे आपलं लोणचं कडवट लागणार नाही. नाहीतर लिंबामुळे बिया ज्या आहेत त्याच्यामुळे आपलं लोणचं कडू होऊ शकतं. त्याच्यामुळे सर्व बिया या ठिकाणी या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने किंवा काट्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहे. आणि आपण लिंबाच्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत आणि लिंब स्वच्छ केले आहेत चांगले बिया काढून. आणि आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक अशी त्याची पेस्ट करून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल तिखट घेतलेलं होतं ते पण मिक्स करून द्यायचं आहे. चुकलं. आणि 1 चमचा लिंबाचा लोणच्याचा जो मसाला घेतला होता तो आपण ॲड करणार आहोत. आणि आपण चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकून घेणार आहोत. आणि हा जो गूळ घेतला आहे आपण तो पण यामध्येच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आणि त्याची अशी बारीक पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. आपली लिंबाची पेस्ट या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि या मी कढईमध्ये साधारणपणे 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण ही पेस्ट परतून घेणार आहोत. तेल टाकलं नाही तरीही चालतं, पण तेल टाकल्यानंतर आपलं लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. साधारणपणे आपल्याला हे 10 मिनटं तरी छान बुडबुडे सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे छानपैकी लोणचं आपलं शिजून जास्त दिवस टिकायला या ठिकाणी मदत होईल. लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्यामुळे ते स्किनसाठीही खूप उपयुक्त आहे. तसेच वेट लॉससाठीही आपल्याला ते फार उपयोगी आहे. तसेच गुळामध्येही भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे हे लोणचं खूपच आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. त्याच्यामुळे नक्की करून बघा. याचा फायदा असा आहे की यामध्ये सालीसुद्धा वाया जात नाही. आपण या साली पण मिक्सरमधून बारीक केल्या आहेत. त्याच्यामुळे सालीसह लिंब आपल्या पोटात जायला मदत होते. या पद्धतीने आपण आता छानपैकी हे परतून घेऊ. या ठिकाणी तयार झालेलं आहे. एकदम सॉसप्रमाणेच दिसतं आहे. त्याच्यामुळे लहान मुलं पण आवडीने खातात. हे तुम्ही पराठ्याबरोबर किंवा थालीपीठांबरोबर सर्व करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू पण शकता. तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा.